नमस्कार मंडळी. पावसाळ्यातली रानभाजी तुम्हाला दाखवते. याला अळंबीची भाजी म्हणतात. ही बनवण्याची एक पद्धत असते. ही भाजी फक्त पावसाळ्यात भेटली जाते आणि चव बोलाल तर मटणासारखी ही भाजी लागते. खूप छान भाजी आहे. तर ही भाजी कशी साफ करायची, ही भाजी कशी बनवायची असते आणि कशी साफ करायची असते हे तुम्हाला माझे सासरे दाखवणार आहे. मला सुद्धा माहीत नाही ही भाजी कशी साफ करतात. तर चला बघूया आपण ही भाजी कशी बनवली. अळमी अळमी, ह्याला अळमी म्हणतात. अळमी म्हणतो. तर ही जरा साफ करून दाखवा. ही साफ करायची हा. पाण्यात घालून. हां, थांबा इकडे घ्या. हा. हां, पाण्यात घालायची. आता काय करायचं? आणि हे ना हे असतं ना माती बिती, हां हां. ही काढून घ्यायची अशी. अशी. तर ह्याची सहसा मिळत नाही, हा, आहे ना? सुपारी मिळतात. हम्म, हम्म, माहिती होईल का काढण्याची. हम्म. आता ही जी फुलणारी आहे ती ती फुलणारी नाही सहसा घेत. हे असे कळी घ्यायचे. कळी घ्यायची हा, कळी. आणि फुलणारी आता घेतली हे तर फुललेलं आहे ना, हे काढल्यानंतर हे फुललं. हां हां, ऐकलं ना? तेव्हा फुलली तर हा, नाही नाही घ्यायची. घ्यायची, कारण त्याच्यात हे असतं, कीड असते. किडे बिडे असतात. हम्म, हे अशी धुवून घ्यायची हम्म. मस्तपैकी. करून दाखवतो. कोणाकोणाच्यात वेगळी असतात. आमची ही पद्धत. हा. आमची ही पद्धत. हां हां, हे सगळ्यांची बनवण्याची वेगवेगळी हा, पद्धत. वेगवेगळी असते. कारण ती माती असते ना जरा, ती आपली धुवून घ्यायची. हा. ते काय नाही, हे ते काढायचं नाही खरडून. नाही नाही, ते धान असते, काय नाही तसं होत. हां कारण बुळबुळीत असतात ना ते, म्हणून हा. ते जरा हे करायचं. हे बघ. असतात स्वच्छ ती. साफ करून घेतले. आता कट करून दाखवता तुम्हाला. ठीक आहे, कट करा. हे ठेवतो भांड्या इथे ना. त्यानं कट करून दाखवा. मग ही साफ करायची वगैरे गरज नाही आणि आता. आता नाही साफ. म्हणजे फुलल्यानंतर साफ करावी लागते. हा, हे बघ, हे आता नाही. बारीक बारीक. ती चिडली काय हे दाखवली. कापून झालं ह्याला थोडंसं मीठ लावायचं ना, जरासं. पाणी नको घालू. नाही नाही. आता तुझ्या मीठ घालायचं. तर ह्या पद्धतीमध्ये ही भाजी कट करून घेतली. तर अशी सगळी भाजी मी कट करून घेते. तर सासऱ्याने अशी एकदम भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर मोठी पण ठेवू शकतात तुकडे त्याचे, पण मी अशी बारीक चिरलेली आहे. आता ह्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं. अर्धा चमचाभर मीठ घातलं आणि थोडीशी पाव चमचा घालायची आणि असं लावून ठेवून द्यायचं 5 मिनिटासाठी. कारण ही भाजी मस्त अशी कळी होती, फुलली नव्हती. आणि जी मगाशी तुम्हाला फुललेली दाखवली ती कळी काढल्यानंतर फुलली होती. त्यामुळे कळीच्या भाजीमध्ये कीड वगैरे नसते. फुलली की त्यामध्ये कीड असते, लक्षात ठेवा. म्हणून फुललेली भाजी सहजासहजी घेऊ नका आणि घेतली तर स्वच्छ साफ करून ती मिठाच्या पाण्यामध्ये 5-10 मिनिटं ठेवा आणि नंतर ती भाजी करा. तर आता आपण ही भाजी करून घेऊया. तर भाजीसाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातले, 2 मोठे आकाराचे बारीक कांदे चिरून घेतले आणि व्यवस्थित परतला की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. यामध्ये आता मी 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही भाजी करण्याची एक वेगळी पद्धत आहे. तर एक मटणासारखी थपथपीतसुद्धा करतात भाजी किंवा सुकी बुर्जीसारखी सुद्धा भाजी करतात. अशी वेगवेगळी पद्धतीने ही भाजी केली जाते. तर आता ह्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतला आहे. ह्यामध्ये मी आता 1 चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचाभर हळद घातलेली आहे आणि तिखट आवडीप्रमाणे घालायचं आपल्याला. तर मी 1-1.5 चमचाभर मालवणी मसाला घातला आहे. हे मसाले करपू नये म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. आता हे व्यवस्थित मसाला परतून झालेला आहे. ह्यामध्ये आता आपल्याला भाजी आपण जी चिरून ठेवली होती अळंबीची ती आपण घ्यायची आहे. तर ह्याच्यात जर काही पाणी वगैरे सुटलं असेल ते आपण टाकून द्यायचं. भाजी स्वच्छ धुतल्यामुळे परत धुवायची काही गरज नाही आहे. आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. मसाला वगैरे व्यवस्थित, जर तिखट वगैरे कमी असेल तर तुम्ही मसाला अजून घालू शकता. आता मी ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर मीठ आधी थोडंच घालायचं आहे. चव बघून शिजल्यानंतर भाजी बघायची. जर मीठ कमी असेल तर नंतर घालायचं आहे. आधी थोडंच मीठ घालायचं आहे. आता भाजी व्यवस्थित परतून घेतली. 5 मिनटं आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायचे. आता 5 मिनटं शिजवताना ताटावर पाणी घालायचं आहे. 5 मिनटानंतर भाजीला बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे. एकदा व्यवस्थित भाजी परतून घ्यायची परत एकदा. ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं. तर प्लेटीवर मी जे पाणी घातलं होतं ते थोडं गरम झालेलं आहे, तेच घातलेलं आहे. आणि ही भाजी आपण झाकून ठेवली की थोडं अजून पाणी सुटणार याला. आता ह्यामध्ये ना सोलं घालायची आहेत, कोकम. तर मी 3-4 कोकम घातलेले आणि 1 चमचाभर मी एव्हरेस्टचा मटण मसाला घातलेला आहे. तर व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि अजून 5 मिनटं वाफ काढायची.
5 मिनिटानंतर बघा मस्तपैकी ही भाजी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं वाटण घालणार आहे. म्हणजे कांदा, खोबरं आणि कोथिंबीर. कांदा, खोबरं भाजून घेतला होता मी. वाटताना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि वाटून घेतले. अर्धी वाटीभर मी वाटण घेतलेले. जास्त पण वाटण घालायचं नाही, थोडंसं वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5-7 मिनिटं परत वाफ काढून घ्यायची. तर मस्त अशी मटणाच्या चवीसारखी भाजी तयार होते. हे बघा. तर आता ही भाजी झालेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायची. यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार आहे मटणासारखी लागणारी अळंबीची भाजी. खूप छान लागते. भाकरी, चपाती, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा करू शकता भुर्जीसारखी. असं किसलेलं खोबरं घालायचं वरून आणि साधी सोपी ती पण भाजी तुम्हाला आवडेल आणि ही मस्त अशी भाताबरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता. वाटली ही रानभाजी आवडली असेलच तुम्हाला आणि ही अळंबीची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या पद्धतीत ही भाजी नक्की करा. आणि कशी वाटली ही अळंबीची भाजी आणि बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुमच्याकडे ही अशा पद्धतीमध्येच ही अळंबीची भाजी बनवतात का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. का अजून वेगळी पद्धत असेल ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या रानभाज्या आपल्याला भेटतात ते नक्की करून खायलाच पाहिजे. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.